नोटाबंदीमुळे नागरिकांचे बळी जाण्याचं सत्र थांबण्यास तयार नाहीये. शहरात एकाच दिवशी 2 जणांचे या नोटाबंदीनं जीव घेतलाय. जयराम देसाई या वृद्धाचा बँकेच्या रांगेत उभं राहण्यासाठी जात असताना मृत्यू झालाय. करती व्यक्ती मृत्यूमुखी पडल्यानं देसाई यांचं कुटुंब आता उघड्यावर पडलंय. शहरातील धूत हॉस्पिटल समोरील म्हाडा कॉलनी येथील निवासी 67 वर्षीय जयराम देव देसाई हे सेंट्रॉन कंपनीतून निवृत्त झाले होते. त्यांना अल्पशा पेन्शनही होती. त्या पेन्शनसाठी ते मागील काही दिवसांपूर्वी हयात प्रमाणपत्र देण्यासाठी चिकलठाणा येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत गेले होते. त्यांनी आपल्या जवळील जुन्या नोटा जमा करून त्यांच्या खात्यात 3000 रुपये जमा केले होते. केंद्र सरकारने जुन्या चलनातील नोटा बंद केल्याने व त्यांच्या जवळील ATM नसल्याने ते काल चिकलठाणा येथील बँक ऑफ महाराष्ट्रच्या शाखेत आपल्या खात्याचं पासबुक घेऊन गेले होते. परंतु बँकेच्या शेजारील मेडिकल स्टोअर समोर त्यांना अचानक चक्कर येऊन ते पडले व त्यांच्या डोक्याला मार लागला. तेथील मेडिकल स्टोअर चालक व लॉन्ड्री चालकांनी त्यांना उचललं व शेजारील असलेल्या डॉक्टर इफ्तेखार पठाण यांना बोलवलं. डॉक्टर पठाण यांनी त्यांना त्वरित घटित हलवण्याचं सांगितलं. कुछ नहीं, वो कुछ लोगों ने आकर बोले मुझे, तो मैं वहाँ पे गया, अटेंड किया, देखा उसको, तो इमीजिएट उसको शिफ्ट करो GMC हॉस्पिटल में. पेशेंट इज वेरी बैड, कोलैप्स हो गया था. क्या कहाँ कहाँ लगा कुछ आपको? कुछ लगा है उसको, ब्रेन हेमोरेज ऐसा लगा है मुझे, क्योंकि उसके ब्लीडिंग हो रहा था और कोलैप्स हो गया. हार्ट अटैक का, स्ट्रोक का, ऐसा दोनों मिक्स कुछ ऐसा लग रहा था. तो आपने क्या करे? एडवाइस किया हमने उनको कि भाई इमीजिएट उसको शिफ्ट करो, तो 1108 को कॉल किए, कॉल करके उसको इमीजिएट शिफ्ट करो. काल जी घटना घडली म्हणजे संतोषने बघितलं, मला आवाज दिला, डॉक्टर साहेबाला पण बोलवलं आम्ही. डॉक्टर साहेबांनी बघितल्यावर सांगितलं की पेशंट सिरियस आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये बोलवा किंवा 108 पाठवा, 108 ॲम्ब्युलन्स बोलवून घ्या आणि हे करा. त्याचे तो पडल्यानंतर आम्ही बघितलं, त्याचं पासबुक वगैरे बघितलं, मी बँकमध्ये गेलो, मोबाईल नंबर वगैरे काही सापडतो का ते बघितलं. मोबाईल नंबर काही त्याच्यावर नव्हता बँकेच्या ह्याच्यात. आणि त्याच्यानंतर मग ॲम्ब्युलन्स आली, पोलीसवाले आले. बँकेत तुम्ही जे बघितलं त्याच्यामध्ये काही रेकॉर्डमध्ये पैसे वैसे काही सापडले? पैसे वगैरेच हे नव्हतं, पण एक व्हाउचर ज्याच्यावर त्याचा मोबाईल नंबर असायला पाहिजे, त्याचे पैसे अगोदर भरले होते 19 तारखेला, ते बघितले आणि ते काही त्याच्यात दिसले. त्याच्यावर मोबाईल नंबर नाही आढळला. पैसे होते त्या बँकेत? अकाउंटमध्ये पैसे होते? अकाउंटमध्ये पैसे आहेच नाही त्याच्या. तसं काही दुसरं काय आढळलं नाही. त्यानंतर पडल्यानंतर ते आम्ही दोघं गेलो आणि सलीम भाई बी आमची, त्यांना आम्हाला हेल्प केली. मग आम्ही त्यांना सरळ वगैरे केलं, त्यांच्या इथून रक्त आलं. मग त्यांना सरळ केल्यानंतर त्यांच्या तोंडातून अचानक रक्त आलं, डायरेक्ट एक झटका घेतला त्यांना. डॉक्टरना बघितलं, डॉक्टर म्हणे लगेच 108 फोन करा. आम्ही 108 फोन केला, 108 एक 10 मिनिटात आली. बस तिथून त्यांना हलवलं, त्यांच्या नातेवाईकांना तिथं जाऊन फोन वगैरे केले, बोललो आम्ही, 2 मुलं पाठवले, त्यांचा घर नंबर होता, 2 मुलं सांगून वगैरे आले. त्यानंतर 108 ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांना घाटीत नेले. परंतु तोपर्यंत देसाई यांची प्राणज्योत मावळली होती. देसाई यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली असा परिवार आहे. शासनाने जुन्या नोटा बंदीचा निर्णय घेतला, परंतु ज्यांची पेन्शन तुटपुंजी आहे त्यांचा विचारच केला नाही. या पेन्शनसाठी जयराम देसाई या कॉमन मॅनचा बळी गेला. आधीच परिस्थितीशी झुंज देत असलेल्या देसाई यांच्या जीवावर
सरकारचं नोटाबंदीचं धोरण बेतलंय. ज्या वयात आरामात बसावं त्या वयात विनाकारण धावपळीत त्यांचा बळी गेलाय. घरचा करता धरता गेल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कालच्या घटनेनंतरही आजही त्याच बँकेसमोर अशाच वृद्ध आपल्या हक्काचे पैसे घेण्यासाठी प्रतीक्षेत आढळलेत. त्यांची ही ससे होरपळ संपणार का असा प्रश्न निर्माण झालाय. माझा भाऊ जयराम देसाई यांचे बँकेतून ते बँकेत गेले असता त्यांना पहिल्यांदा पण एक दोन वेळा गेले असता त्यांना एक दोन वेळा चक्रा माराव्या लागल्या. त्यांचं वय पण तसं हे न वयस्त असल्या कारणाने त्यांना बँकेत पण दोन चार वेळा जावं लागलं. त्यांना पुन्हा पट नेतेवेळी त्यांचं अनाकिरण झालं. त्याबद्दल शासन त्याची प्रशासन काहीतरी दखल घ्यावी हीच आमची विनंती. मला काय वाटतं प्रशासनाने काय मदत करायला पाहिजे? आर्थिक अजून जे काही त्यांना असं हे वगैरे होते त्या आर्थिक. आज मी देसाई साहेबांच्या बाजूला पडोशी म्हणून राहत आहे. तर त्यांचंही काल असं दुःख निधन झालेलं आहे. ते चिकलठाणा इथे बँकेत काही पैशाच्या निमित्ताने गेले होते पण ते नंतर बाहेर आल्यानंतर ते अपघाती त्यांचं निधन झालं. चक्कर येऊन पडले. तर आज त्यांच्या घरावर एवढं असं प्रसंग आलाय की भरपूरच मोठा प्रसंग आलाय. त्यांच्या घरी असं कमवणारा कोणी नाही आहे. दोन मुली आहेत त्यांच्या पाठीमागे, त्यांची मिसेस आहे. तर आज हे मी त्यांच्या असा बाजी शेजारी असून मी त्यांच्यातर्फे मी असा हे करतो, एक प्रस्ताव मांडतो आहे की आजच्या ह्या आपल्या अध्यक्षपदी नाना हरिभाऊ बागडे आहेत आपल्या वार्डचे. त्यांच्याच वार्डमध्ये राहणारे आपले हे देसाई साहेब आहेत. तर त्यांनी फार थोडंफार इकडे लक्ष देऊन त्यांच्यासाठी आज थोडंफार त्यांनी मदत करावी ही अशी माझी एक मी शेजारी म्हणून त्यांच्यातर्फे मी एक हे करतो आहे, विषय मांडतो आहे. तरी पण नानांनी जरा याच्यामध्ये दखल घेऊन थोडंफार त्यांना मदत करण्याची आज आवश्यकता आहे. कारण का आज अशी एवढी चांगली त्यांच्यावर अशी परिस्थिती आलेली आहे की मोठीच कठीण परिस्थिती आलेली आहे. त्यांच्या घरी कसं आहे, दोन्ही मुली असल्यामुळे ते सध्या कुठे नोकरीच्या याच्यामध्ये असं नाही आहे. टेम्पररी काम करतात ते, कमवणाऱ्या घरी कोण नाही. तर त्यांनी थोडंफार नानांनी थोडी हे करून दखल घेऊन जरा थोडीफार अशी मदत करावी अशी आमची हे आहे, अपेक्षा आहे.